नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अशोक दळवी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. मित्र हो, आता आपण पाहणार आहोत इयत्ता 10वी विषय गणित भाग 2 ची प्रथम सत्र परीक्षा जी झाली, त्या प्रथम सत्र परीक्षेमध्ये तुम्हाला असणारी जी प्रश्नपत्रिका होती ती प्रश्नपत्रिका आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर त्या प्रश्नपत्रिकेची आदर्श नमुना उत्तरपत्रिका सुद्धा आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. तर मित्र हो, त्याच्या अगोदर जर तुम्ही माझे चॅनल सबस्क्राईब केले असेल तर धन्यवाद, आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी बनवलेले नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओज आपल्यापर्यंत लगेचच पोहोचवतील. तर चला तर पाहूया प्रथम सत्र परीक्षेसाठी गणित भाग 2 साठी इयत्ता 10वीला असणारी पहिल्यांदा पाहूया प्रश्नपत्रिका. तर ती प्रश्नपत्रिका अशा प्रकारे होती. या ठिकाणी सूचना 1 ते 8 दिलेल्या आहेत. त्या सूचना सुरुवातीला प्रश्नपत्रिकेमधील आपण वाचायच्या असतात, त्या तुम्ही वाचले असणारच, त्यात शंका नाही. त्याचबरोबर प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला जो पहिला प्रश्न होता, प्रश्न क्रमांक 1A, तो बहुपर्यायीवरती होता, म्हणजे अचूक पर्याय लिहायचा आहे फक्त. याच्यामध्ये 4 उपप्रश्न असतात 4 गुणासाठी. त्याचबरोबर प्रश्न 1B दिलेला असतोय, पुढील उपप्रश्न सोडवा म्हणून असतोय. इथं सुद्धा तुम्हाला 4 उपप्रश्न दिले जातात, त्या प्रत्येक उपप्रश्नाला 1 गुण असतोय, म्हणजेच एकूण 4 गुणासाठी बी सुद्धा असतोय, म्हणजे पहिला प्रश्न हा 8 गुणासाठी असतोय. प्रश्न क्रमांक 1B मध्ये दिलेलं हे जे पहिलं उदाहरण आहे, त्याच्यानंतर पुढचं काय दिलंय ते पाहूया लगेच. उदाहरण क्रमांक 2, 3 आणि 4 इथं हा पहिला प्रश्न संपतो. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2A, खालीलपैकी कोणत्याही 2 कृती योग्य उत्तरासह पुन्हा लिहा 4 गुणासाठी. प्रत्येक कृतीला 2 गुण असतात, म्हणजेच प्रत्येक चौकटीला अर्धा गुण, 4-4 चौकटी असतात. तर ह्या दिलेल्या कृती अशा प्रकारे तुमच्या परीक्षेत होत्या, पहिली, दुसरी आणि त्याच्यानंतर दिलेली जी तिसरी कृती आहे ती अशा प्रकारे आपल्याला देण्यात आलेली होती. ओके, हा होता प्रश्न क्रमांक 2A. ज्या 3 कृती विचारलेल्या होत्या त्या आपण पाहिल्या. त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक 2B काय होता तो पाहूया. बी याच्यामध्ये आपल्याला एकूण 5 उपप्रश्न विचारले जातात, त्यापैकी फक्त 4 उपप्रश्न सोडवायचे असतात. 8 गुणासाठी हा प्रश्न असतोय, म्हणजे प्रत्येक उपप्रश्नाला या ठिकाणी 2 गुण असतात. त्याच्यानंतर विचारलेला जो पुढचा प्रश्न आहे तो प्रश्न क्रमांक 3A, हा कृतीवरती आधारित असतो. या ठिकाणी 2 कृती आपल्याला दिल्या जातात, ही पहिली कृती दिलेली आहे, त्यापैकी 1 कृती सोडवायची असते, 3 गुणासाठी असते. ओके, त्याच्यानंतर आपल्याला दुसरी जी कृती कोणती विचारली आहे ती पाहूया. ही दिलेली दुसरी कृती आहे, प्रमेय आहे, चक्रीय चौकोनाचे सम्मुख कोण परस्परांचे पूरक कोण असतात, याची सिद्धता पूर्ण करण्यासाठी आपल्याला ही दिलेली कृती आहे. त्याच्यानंतर बीमध्ये एकूण आपल्याला 4 उदाहरणं दिलेली असतात, 4 उपप्रश्न दिलेले असतात, त्यापैकी फक्त आपल्याला कोणतेही 2 उपप्रश्न सोडवायचे असतात. हा जो बी आहे तो 6 गुणासाठी असतोय, म्हणजे प्रत्येक उपप्रश्न हा 3 गुणासाठी या ठिकाणी विचारलेला आहे. अशा प्रकारे हा प्रश्न होता. पाहूया आपण आता पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 4, खालीलपैकी कोणतेही 2 उपप्रश्न सोडवा 8 गुणासाठी असतोय. हा जो प्रश्न असतोय तो आव्हानात्मक असतो, याच्यामध्ये आपल्याला एकूण 3 उपप्रश्न दिले जातात, त्यापैकी 2 सोडवायचे असतात 8 गुणासाठी, म्हणजे प्रत्येक उपप्रश्न हा 4 गुणासाठी असतो. आणखीन प्रश्नपत्रिकेमध्ये दिलेला जो शेवटचा जो प्रश्न असतोय तो म्हणजे 5वा प्रश्न, तो आपल्याला अशा प्रकारे विचारण्यात आलेला होता. खालीलपैकी कोणताही 1 उपप्रश्न सोडवा, 2 उपप्रश्न दिले जातात, त्यापैकी 1 सोडवायचा 3 गुण असतात. ओके, अशा प्रकारे ही प्रथम सत्र परीक्षेसाठी विचारलेली गणित भाग 2 ची इयत्ता 10वीची प्रश्नपत्रिका होती. आता या प्रश्नपत्रिकेची लिहिलेली मी जी आदर्श उत्तरपत्रिका आहे ती आता आपण पाहणार आहोत. चला तर मग आता आपण पाहूया आदर्श उत्तरपत्रिका. तर ती आदर्श उत्तरपत्रिका आपल्यासमोर मी ठेवत आहे. प्रश्न क्रमांक 1A मध्ये जे 4 उपप्रश्न असतात त्यांचे पर्याय लिहायचे असतात. 1 ला C, 2 ला C, 3 ला A, 4 ला A असे पर्याय या ठिकाणी लिहून दाखवलेले आहेत. त्याचबरोबर प्रश्न क्रमांक 1B मध्ये अशा प्रकारे पहिला उपप्रश्न सोडवून देण्यात आलेला आहे. 2 आंतरस्पर्शी वर्तुळांच्या केंद्रातलं अंतर काढायला सांगितलेलं होतं, त्याच्यावरती आधारित होता. त्याच्यानंतर
कर्ण वर्ग बरोबर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या वर्गांची बेरीज या सूत्राचा उपयोग करून आपल्याला कर्णाची लांबी काढायला सांगितली होती, काढलेली आहे. त्याच्यानंतर दिलेला जो पुढचा उपप्रश्न आहे तो तिसरा, तो म्हणजे चौकोन ए बी सी डी हा चक्रीय चौकोन आहे. चक्रीय चौकोनावरती आधारित आपल्याला सम्मुखकोनाचं माप काढायचं होतं. सम्मुखकोन पूरक असतात हा गुणधर्माचा उपयोग करून सोडून दाखवलेला आहे. त्याचबरोबर चौरसाची बाजू काढायला सांगितलेली होती. चौरसाची बाजू बरोबर एक छेद वर्गमुळात दोन गुणिले कर्ण असे आपलं सूत्र आहे. त्या सूत्राचा उपयोग करून या ठिकाणी आपल्याला हे सोडवता येतं. असा हा होता प्रश्न क्रमांक 1A आणि B, अगदी तुमच्यासमोर मी सोडवून ठेवलेला आहे. ओके, पाहूया आता पुढचे प्रश्न. प्रश्न क्रमांक 2A की जो कृतीवरती आधारित आहे, याच्यामध्ये आपल्याला एकूण 3 कृती विचारलेल्या असतात. त्या या ठिकाणी मी सोडवून आपल्याला देण्यात दिलेल्या आहेत. त्या अगदी व्यवस्थितरित्या तुम्ही पाहून घेऊ शकता. अशा प्रकारे इथं आपल्याला प्रश्नपत्रिकेमध्ये फक्त वर्गमुळात 2 दिलेलं होतं, तर ते तसं नसून 1/2 हवं आहे. प्रश्नपत्रिकेमध्ये काही चुका आहेत त्या तुम्हाला मी सांगतो. अगोदर आपण उत्तरपत्रिका पाहून घेऊया. तर अशा प्रकारे हे 3 उपप्रश्न मी आपल्यासमोर सोडवून ठेवलेले आहेत. पाहूया आपण आता प्रश्न क्रमांक 2B. प्रश्न क्रमांक 2B मधील हे पहिलं उदाहरण आपल्यासमोर सोडवून दिलेलं आहे. मी अशा प्रकारे ते सोडवण्यात आलेलं आहे. उत्तरांना चौकटी केलेली आहेत. अशा प्रकारे व्यवस्थितरित्या तुम्ही उत्तरपत्रिका लिहिण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर B मधील दुसरं उदाहरण या ठिकाणी सोडवून देण्यात आलेलं आहे. QR ची लांबी 20.5 अशी मिळते. त्याच्यानंतर पुढचं उदाहरण पाहूया आपण. प्रश्न 2B मधील तिसरं उदाहरण सोडून दिलेलं आहे. त्याच्यानंतर प्रश्न 2B मधील चौथं उदाहरण आपल्यासमोर अशा प्रकारे मी सोडवून ठेवलेलं आहे. प्रश्न 2B मध्ये अजून 5वं उदाहरण आहे. ते भौमितिक रचनेवरती होतं. ते अशा प्रकारे मी आपल्याला सोडवून दाखवलेलं आहे. स्पर्शिका काढायला सांगितलेली होती. हे 5वं उदाहरण. ओके, आता हा प्रश्न क्रमांक 2 या ठिकाणी संपतोय. पाहूया आपण आता पुढचा प्रश्न. प्रश्न 3A मधील पहिली कृती या ठिकाणी आपल्याला सोडवून दिलेली आहे. 6 चौकटी इथं आहेत. त्याच्यानंतर प्रश्न 3A मधील दुसरी कृती आपल्याला सोडवून देण्यात आलेली आहे. ती अशा प्रकारे आहे. ओके, तर ही प्रश्न क्रमांक 3A मधील दोन्ही कृती होत्या. त्या अशा प्रकारे मी सोडवून तुमच्यासमोर ठेवलेल्या आहेत. पाहूया आता प्रश्न 3B. पहिलं उदाहरण सोडून देण्यात आलेलं आहे. पहा 3B मधील. त्याच्यानंतर अशा प्रकारे दुसरं उदाहरण सोडवलेलं आहे. त्याचबरोबर ओके, प्रश्न 3B मधील दुसरं उदाहरण सोडवलेलं आहे. पाहूया आपण आता पुढचं उदाहरण. प्रश्न 3B मधील राहिलेला जो दुसऱ्या उदाहरणातला हा भाग आहे. त्याच्यानंतर खाली तिसरं जे उदाहरण आपल्याला या ठिकाणी प्रमेय होतं ते सविस्तर अगदी सोडवून देण्यात आलेलं आहे. ओके, अशा प्रकारे हा प्रश्न होता. पाहूया आपण आता पुढचा प्रश्न. प्रश्न 3B मधील भौमितिक रचनेवरती आधारित असणारं हे 4th उदाहरण. ओके, तर अशा प्रकारे हा प्रश्न क्रमांक 3 या ठिकाणी संपतो आहे. पाहूया आपण आता पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक 4 मधील पहिलं उदाहरण. कच्ची आकृती अशा प्रकारे काढून दाखवलेली आहे. त्याच्यावरती आधारित असणारी ही जी पक्की आकृती आहे ती सुद्धा आपल्याला या ठिकाणी रचना करून देण्यात आलेली आहे. काळजीपूर्वक आकृती पहा, निरीक्षण करा. ओके, अशा प्रकारे हा पहिला प्रश्न होता. पाहूया आपण आता पुढचा.
प्रश्न क्रमांक 4 मधील उदाहरण क्रमांक 2 अशा प्रकारे तुमच्या समोर सोडवून देण्यात आलेले आहे, ते सविस्तर तुम्ही पाहून घेऊ शकता. ओके, तर असं हे प्रश्न क्रमांक 4 मधील दुसरे उदाहरण सोडवून देण्यात आलेले आहे. ax भागिले xy ची किंमत 3/2 या ठिकाणी आपल्याला मिळालेली आहे. पाहूया पुढचं उदाहरण. उदाहरण क्रमांक 3. सिद्धता मांडायला सांगितलेली होती आपल्याला. ती या ठिकाणी मांडलेली आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्याला ABचा वर्ग बरोबर AE गुणिले AC हे सिद्ध करायला सांगितलेलं होतं. ते अशा प्रकारे या ठिकाणी सिद्ध करून दाखवण्यात आलेलं आहे. हा होता प्रश्न क्रमांक 4. आता आपण पाहूया या प्रश्नपत्रिकेतील शेवटचा प्रश्न आणि त्याची उत्तरं. प्रश्न क्रमांक 5 मधील पहिलं उदाहरण भौमितिक रचनेवरती आधारित होतं, ते या ठिकाणी सोडवून दाखवण्यात आलेलं आहे. आणि पाहूयात आपण पुढचं उदाहरण. प्रश्न 5 मधील दुसरं उदाहरण अशा प्रकारे सोडवून देण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे त्याची सिद्धता मांडलेली आहे. ओके, तर अशा प्रकारे इयत्ता 10वीची गणित भाग 2 साठी प्रथम सत्र परीक्षेस आलेली जी प्रश्नपत्रिका होती त्याची आदर्श उत्तरपत्रिका मी आपल्यासमोर ठेवलेली आहे. ती उत्तरपत्रिका आपल्याला समजली असेल, सर्व उदाहरणं तुमच्या लक्षात आली असतील असं मी गृहीत धरतो. आपण या ठिकाणी थांबूया. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू आपण अशाच प्रकारच्या नवीन नवीन शैक्षणिक व्हिडिओंमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.